नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला ताकापासून पिठलं बनवून दाखवणार आहे। तर ह्या चमच्याच्या मापाने 3.5 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे। हे आपलं घरचं दळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा अर्धा फुलपात्र मी ताक घेतले। ताक आहे घट्ट बघा, एकदम अशा पद्धतीत आहे। पातळ जरी असेल घेतलं तरी चालेल, 1 फुलपात्र घेतलं ताक तरी चालेल। आंबट असेल तर अजून चांगलं। आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। मिक्स करून घेतले बघा हे चांगलं। ह्याच्यामध्ये अजून आपण पाणी टाकायचं। तर ह्या मी ज्या भांड्यामध्ये ताक घेतलं होतं ना त्यातच पाणी घेतलेलं आहे। ही पिठलं ना 1 नंबर लागतं चवीला, तुम्ही करून बघा। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। खाली कालवल्यामुळे काय होतं, गाठी वगैरे होत नाही ते पिठल्याच्या, त्यामुळे आपण असं खाली कालवून घ्यायचं। कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल आपण 1 चमचा टाकायचं। तुम्ही अर्ध तेल अर्ध तूप जरी टाकलं तरी चालेल आणि कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता, 2 चिमूट हिंग पावडर आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बघा अशा कुटून घेतलेल्या आहेत। थोड्याशा मी मोठ्या मोठ्या कुटलेल्या आहेत, कारण की ह्याचे ना चव छान येते। एकदम बारीक बी कुटायची काही गरज नाही आहे। तर थोडासा कलर चेंज झाला, त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम असा बारीक कापून घेतलेला आहे आणि हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि 4 मिरच्या बघा मी अशा कुटून घेतलेल्या आहेत। त्या कुटून टाकायच्या, कापून वगैरे जरा टाकल्या की नाही की एवढं चांगली चव येत नाही। असं कुटून टाकल्या की नाही, भला 2 टाका पण कुटून टाका। ते थोडं परतून घेऊया आपण। परतून घेतले बघा, असा कलर येतो चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे पिठले एकदम छान असं लागतात। ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे। आता तुम्हाला किती पिठलं पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं। आपण पिठात ताक मिसळलेलं आहे हे विसरायचं नाही, त्याप्रमाणे पाणी टाकायचं। आणि जर पातळच पाहिजे असेल तर जास्त टाकलं तरी काय हरकत नाही। चवीनुसार मीठ। आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची। कोथिंबीर जरा जास्त टाकायची आणि कांद्याची पात आहे बघा, 1 मुठभर कांद्याची पात घेतलेली आहे। आता ही चांगली उकळून देऊया आपण। उकळलेलं आहे बघा, गॅस आता जरा बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये ही जे आपण ताकामध्ये पीठ घालून ठेवलं होतं, मिक्स करून ठेवलं ते टाकायचं बघा। एवढं पातळ झालेलं आहे आणि बारीक गॅसवरच ह्याला पहिलं थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे पिठल्यामध्ये कधी गाठी वगैरे होत नाहीत। आता मिक्स झालेलं आहे। आता गॅस मी मीडियम करते आणि मीडियम गॅसवर आपण हे शिजवून देऊया। शिजायचं म्हणजे तुम्हाला जर पातळ पाहिजे असेल तर अजून पातळ करायचं, जर घट्ट पाहिजे असेल तर घट्ट होईल। 5 ते 10 मिनटं आपण ह्याला शिजवून देऊया। एकसारखं बघा असं हलवत राहायचं, कारण हे अशा बुडबुड येतात का नाही तर मग ते अंगा उडतं, म्हणून हलवत राहायचं। 5 ते 7 मिनिट झालेत, मी एकसारखं बारीक गॅसवर हलवत आलेलं आहे। तर अशा पद्धतीत झालेलं आहे। तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल तर घट्ट ठेवायचं आणि पातळ जर पाहिजे असेल तर थोडंसं पाणी टाकायचं। जास्त ताक टाकू नका, जेवढं मी सांगितले ना 1 फुलपात्रभर टाकलं तरी चालेल। तर अशा पद्धतीत होतं। तुम्ही भातावर खाऊ शकता, भाकरीवर, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी याच्यावर खाऊ शकता। 1 नंबर लागतं चवीला। रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।